नमस्कार बालमित्रांनो, आज मराठी पाठ्यपुस्तक या अंतर्गत कविता 12 ज्याचं नाव आहे बॉल या विषयाबद्दल आज आपण अभ्यास करणार आहोत. बॉल या शब्दावरून तुम्हाला लक्षात आलं असेल ज्याला ज्या वस्तूने आपण काय खेळत असतो, हो की नाही. तर बॉलमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकारचे बॉल असतात. छोटा बॉल, मोठा बॉल, आपण फुटबॉल खेळतो, क्रिकेट खेळताना आपण छोटा बॉल वापरतो. तर अशा प्रकारे बॉल म्हणजेच काय, खेळण्याचा एक जे साधन असतं म्हणजेच वस्तू जी असते त्याला आपण बॉल असे म्हणतो. तर कविता वाचन करूया. पुंड्याने सिक्सर ठोकली, सणाणत बॉल गेला, बंगल्याच्या खिडकीची काच फोडून खाली आला. बंगल्यात एकटाच राहणारा म्हातारा संतापला, पोरं सगळी समजून चुकली, आता गेला बॉल आपला. मी गेलो फाटकापाशी, जरासुद्धा भ्यायलो नाय, मिशीवाले आजोबा आमचा बॉल देणार काय. मी विचारताच आजोबा संतापाने कळकळले, गाढव कुठला कोण रे तू, ढगासारखे गडगडले. मी तुमचा नातू आहे, मी म्हणालो हळूच हसत, माझ्या हातात बॉल दिला, आजोबांनी डोळे पुसत. या कवितेचे जे कवी आहे त्यांचं नाव आहे मंगेश पाळगावकर. तर मंगेश पाळगावकर जे आहे ते या कवितेमध्ये आपल्याला सांगतायत की एक मुलगा आहे ज्याचं नाव पुंड्या आहे, त्याने सिक्सर ठोकली. सिक्सर म्हणजे जेव्हा बघा मुलांनो, आपण क्रिकेट बघत असतो, क्रिकेटमध्ये बाकीचे जे खेळाडू असतात जे खेळतात, बॅटने चेंडू मारतात किंवा बॉल मारतात, त्यावेळेस फोर मारतात, सिक्सर मारतात, हो की नाही. तर अशाच प्रकारे पुंड्याने जेव्हा सिक्सर ठोकली म्हणजेच काय, मारली, तर सणाणत तो बॉल गेला. सणाणत म्हणजेच जोरात तो बॉल खूप लांब गेला. आणि तो बॉल जाऊन कुठे गेला, तर एक बंगला होता, त्याला एक खिडकी होती, आणि त्या खिडकी कशाची होती, तर काचेची होती. तो बॉल एवढ्या जोरात गेला की बंगल्याच्या खिडकीची काच फोडून सरळ तो खाली आला आणि ती काच फुटली. बंगल्यात एकटाच राहणारा जो म्हातारा होता तो संतापला. आता त्या बंगल्यामध्ये एकच म्हातारा राहत होता आणि जेव्हा त्याला समजलं की हा बॉल कुणीतरी मारला आणि ज्यामुळे माझ्या बंगल्याच्या खिडकीची काच फुटली, तो संतापला, म्हणजेच त्याला खूप राग आला. आता इकडे सगळी पोरं समजून चुकली म्हणजेच सगळ्या पोरांना आता लक्षात आलं की आता आपला बॉल आपल्याला काही मिळणार नाही, ते बंगल्यातले जे आजोबा आहेत ते आता आपला बॉल देणार नाही. आता हा पुंड्या जो आहे तो त्या फाटकापाशी गेला. गेला खरा पण तो भ्यायला जरा पण नाही, म्हणजेच घाबरला जरा पण नाही, त्याला त्या आजोबांची अजिबात भीती वाटली नाही. जेव्हा तो त्या आजोबांकडे गेला तेव्हा तो त्या आजोबांना म्हणतो, आमचा बॉल देणार का. आता ते आजोबा कसे होते, मिशीवाले आजोबा, म्हणजेच त्यांना मिशी होती. तर हा ठणकावून त्यांना म्हणतो, आजोबा मला बॉल देणार का. हे विचारताच आजोबा संतापले. जसंच त्याने विचारलं आजोबांना अजून राग आला आणि जोरात त्याने विचारले, गाळव कुठला मूर्ख मुलगा कोण रे तू, असे जोरात ओरडले. मुलगा म्हणाला, मी तुमचा नातू आहे. तो पटकन उत्तरला, मी तुमचा नातू आहे. आता तुम्ही सुद्धा तुमच्या आजोबा आजींचे नातू असतात की नाही. तर अशा प्रकारे तो मुलगा आजोबांना उत्तर देऊ लागला, मी तुमचा नातू आहे आजोबा. मी म्हणालो हळूच हसत, तो हसतच हळू म्हणाला की मी तुमचा नातू आहे. माझ्या हातात त्या आजोबांनी बॉल दिला आणि कशा प्रकारे दिला, तर त्यांनी डोळे पुसले. तर त्यांनी डोळे का पुसले असेल मुलांनो, त्यांचे आनंदाचे अश्रू होते, कारण त्यांना त्यांच्या नातूची आठवण आली. ज्या प्रकारे तो मुलगा आजोबांना म्हणाला की मी तुमचा नातू आहे, तर जसाच तो म्हणाला तसंच त्यांना त्यांच्या नातूची आठवण आली आणि ते रडू लागले आणि त्यांनी आपले डोळे पुसता पुसता त्या मुलाला तो बॉल देऊन टाकला. तर अशा प्रकारे मंगेश पाळगावकर जे आहेत ते सांगत होते की इथे आजोबांचा जो हृदय आहे त्या मुलाच्या त्या शब्दाने जे आजोबांचं मन आहे ते एकदम विरघळून गेलं आणि त्यांचा जो राग होता तो कमी होऊन त्यांनी लगेच तो बॉल देऊन टाकला. तर अशा प्रकारे इथे आपण ही कविता
संपवलेली आहे। आता आपण याचे शब्दार्थ बघूया। ठोकली म्हणजेच मारली, हिट। संतापला म्हणजेच रागवला, गॉट एंग्री। भ्यालो म्हणजेच घाबरलो, गॉट फ्रेटन्ड। हळूच म्हणजेच हलकेच, जेंटली। आता प्रश्न उत्तर बघूया। प्रश्न पहिला, बॉल सणानत कुठे आला? उत्तर आहे, बॉल सणानत बंगल्याच्या खिडकीची काच फोडून खाली आला। दुसरा प्रश्न, सगळी पोरं काय समजून चुकली? उत्तर आहे, सगळी पोरं समजून चुकली आता आपला बॉल गेला। तिसरा प्रश्न, मुलाने आजोबांना काय विचारले? उत्तर आहे, मुलाने आजोबांना विचारले, गाढव कुठला, कोण रे तू। चौथा प्रश्न, बॉल देताना आजोबांनी काय केले? उत्तर आहे, बॉल देताना आजोबांनी डोळे पुसले। पुढचा प्रश्न, कवितेच्या ओळी पूर्ण करा। या कवितेच्या ओळी या कवितेच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करून लिहू शकता। खालील वाक्ये योग्य विरामचिन्हे घालून पुन्हा लिहा। पहिला आहे, मिशीवाले आजोबा आमचा बॉल देणार काय? आपल्याला इथे योग्य विरामचिन्हे लिहून वाक्य परत लिहायचं आहे। तर अशा प्रकारे आपण इथे विरामचिन्हांचा उपयोग करून हे वाक्य लिहिलेलं आहे। इथे जो मुलगा आहे तो आजोबांना प्रश्न विचारतो, म्हणून आपण सगळ्यात शेवटी हा प्रश्नार्थक चिन्ह इथे वापरला आहे। गाढव कुठला, कोण रे तू, ढगासारखे गडगडले। इथे सुद्धा प्रश्न विचारल्यानंतर इथे प्रश्नार्थक चिन्ह आलंय आणि गाढव कुठला, तर अशा प्रकारे इथे उद्गार प्रश्न उद्गारार्थक चिन्ह इथे आलेला आहे। पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांपुढील पर्यायातून योग्य समानार्थी शब्द निवडून लिहा। आता इथे कंसामध्ये दोन शब्द दिलेले आहेत, त्याच्यातून योग्य शब्द तुम्हाला इथे लिहायचा आहे। पोरं म्हणजेच मुलं, ढग म्हणजेच मेघ, संताप म्हणजेच राग, डोळे म्हणजेच नयन। पुढचा प्रश्न, ध्वनिदर्शक शब्द वाचा व तुम्हाला माहीत असलेले आणखी शब्द लिहा। ध्वनिवर्धक म्हणजे ज्या वस्तूंचा आवाज येतो, जसंच ढगांचे गडगडणे म्हणजेच गडगडाट, विजांचे कडकडणे म्हणजेच कडकडाट, पाण्याचे वाहणे म्हणजेच खडखडाट, ताऱ्यांचे चमकणे म्हणजेच चमचमाट, त्याचप्रकारे पंख फडफडणे म्हणजेच फडफडाट, पक्ष्यांचा आवाज म्हणजेच किलबिल, पावसांचे पडणे म्हणजेच रिमझिम, घंटाची घणघण म्हणजेच घणघणाट। आता इथे काही चिन्ह दिलेले आहेत, या चिन्हांची आपल्याला नावे लिहायची आहेत। आता हा जो चिन्ह आहे ह्याला आपण पूर्णविराम असे म्हणतो, हा या चिन्हाला आपण प्रश्नचिन्ह असे म्हणतो, या चिन्हाला उद्गार चिन्ह म्हणतो, आणि हे जे चिन्ह आहे याला दुहेरी अवतरण चिन्ह असे म्हणतो। शेवटचा प्रश्न, शब्दांच्या जोड्या जुळवा। आला, गेला, आता, नंतर, आजोबा, आजी, हळूच, जोरात, चूक, बरोबर, हसत, रडत। तर अशा प्रकारे आपण इथे ही कविता अभ्यासलेली आहे आणि इथेच आपली आता कविता संपते। धन्यवाद।